नमस्कार, रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। पालक मला स्वतःला पण आवडत नाही आणि माझा जो धाकटा मुलगा आहे त्याला तर अजिबात आवडत नाही। मग मी काय करते, काय प्रयत्न करत असते की त्याच्या पोटातनं काही करून तो पालक जायला पाहिजे। तर आज मी तुम्हाला दाखवते बटाटा पालक पराठा। पालक बटाटा पराठा करण्यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ चवीप्रमाणे, 1 टेबलस्पून घेतले इकडे तीळ आणि 1 टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरची हे आम्ही मिक्सरमधनं क्रश करून घेतलेलं आहे। पालक घेतलेला आहे एक छोटासा म्हणजे जवळजवळ 15 ते 20 पानं आहेत। 2 टेबलस्पून तेल आहे, 1 बटाटा उकडून मॅश केलेला आहे, पीठ घेतलेलं आहे 1 वाटी मोठी वाटी घेतलेली आहे आणि मैदा आपण लाटायला घेणार आहे आणि लागेल तेवढं थोडंसं पाणी वापरणार आहे। तर सुरुवात करूया। पालक घेऊया, 10-15 पानं घेतलेत मी बारीक चिरून। त्यानंतर तेल घ्यायचं आहे 2 टेबलस्पून, आलं लसूण हिरवी मिरची आणि तीळ घेतलेले आहेत, हे क्रश करून घेतलेले आहे साधारण 2 टेबलस्पून आहेत। बटाटा 1 मोठा घेतलेला आहे, उकडून साल काढून कुस्करून। आता हे आधी मिक्स करून घेऊया आपण। आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि आता ह्यात थोडं थोडं करून आपण पीठ घालणार आहोत। गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। हा पराठा खूप छान लागतो, मुलांसाठी तुम्हाला डब्यात द्यायला खूप चांगला आहे। आता ह्यात आपल्याला थोडंसंच पाणी घालायचं आहे, आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे। छान असं पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ अजिबात ठेवायचं नाही, मळलं की लगेच तुम्ही करायला घ्यायचं, कारण पालक आहे तर ते जास्त लूज होणार, म्हणजे ते पूर्ण असं पातळ होणार। तर आता आपण हे करायला घेऊया। थोडासा मोठाच गोळा घ्यायचा आहे, मी इकडे मैदा घेतलाय, तुम्ही जर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालणार आहे। आपण गॅस सुरू करूया आणि लाटून घेऊया। आणि अगदी मोठे पण नाही करायचे आहेत पराठे। अशा प्रकारे आपण बाकीचे पण पराठे करून घेऊया, तोपर्यंत वाट बघूया। थोडं थोडं तेल टाकून छान असा हा आपल्याला करून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने परतून। हा पराठा झालेला आहे। पालक आलू पराठा म्हणजे पालक बटाटा पराठा एकदम सक्सेसफुल रेसिपी। मलाही पालक आवडायला लागलाय आणि माझ्या लेकाला पण पालक आवडायला लागलाय। म्हणजे मला म्हणतो कसं, आई त्या दिवशी केलेला पराठा कर ना, मला आवडला होता ग तो। तुम्ही पण हा पराठा करायचा आहे, मुलांना सरप्राईज द्यायचंय आणि कमेंट्समध्ये मला कळवायचंय आणि रुचकर मेजवानीला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचंय।